तर जय शिवराय भावांनो, मी योगेश स्वागत करतो तुमच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर भावांनो, आपण त्या दिवशी तुम्हाला प्रश्न विचारायला सांगितला होता. तर एक विष्णू भावाने आपल्याला प्रश्न विचारला आहे आणि म्हणत आहे की तुला काय बनायचं आहे लाईफमध्ये बनवायचं. बरोबर, ठीक आहे, असंच म्हणायचं असेल भावाला की काय बनायचं आहे लाईफमध्ये. तर आता माझं फोकस तर थोडाफार शेअर मार्केटकडे जातो आहे. तर मी तिकडं थोडंसं जास्त ध्यान देणं चालू केलं आहे. तर ठीक आहे, यूट्यूब पण आपण करतच राहूया, कारण की ठीक आहे त्याच्यात म्हणजे एवढं नाही आहे. 9:30 ते 3:30 काम असतं, बस बाकी काय नाही. भाऊ कुठं राहता? अकोला. तर आता मला नाही वाटत की खाली कोणी प्रश्न विचारला असणार. ओके, तर ठीक आहे, एवढ्या सगळ्या भावांनी आपला व्हिडिओ पूर्णपणे बघितला भावांनो. तर तुम्हाला जर बघायचं असेल आपला डेमो व्हिडिओ तर तुम्ही बघत राहा. गजानन स्माइली. आणि आता मला सांगा की डेमो व्हिडिओ कसा वाटला. डेमो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व्हिडिओला. चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर बेल बटनला ऑलवर सिलेक्ट केला नसेल तर बेल बटनला ऑलवर सिलेक्ट करा, कारण की त्याच्यानंतर तुम्हाला आपल्या जे व्हिडिओचे नोटिफिकेशन आहेत ते भेटणं चालू होऊन जातील. ठीक आहे, तर भावांनो, आजच्या व्हिडिओचे मटेरियल तुम्हाला आपल्या वेबसाईटवरून भेटून जाईल, ज्याची लिंक खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे. भावांनो, खूप सोप्या पद्धतीने जाऊन तुम्ही ते डाउनलोड करू शकता. ठीक आहे, आजच्या व्हिडिओचे मटेरियल तुम्हाला आपल्याला तिथून भेटून जाईल. टेलिग्रामलाही आपण मटेरियल पोस्ट करणं चालू केलेलं आहे भावांनो. तर ठीक आहे, आपण चला आता जो काही व्हिडिओ आपण त्याला सुरुवात करूया. तर भावांनो, तुम्हाला सिम्पली बिटमार्क प्रोजेक्टला ते आपला बिटमार्क प्रोजेक्ट डाउनलोड केल्याच्यानंतर तुम्हाला त्याला ओपन करायचं. ऑब्वियसली बिटमार्क प्रोजेक्ट ओपन झाल्याच्यानंतर भावांनो, तिथे जो आपला ओव्हरले इफेक्ट असणार आहे त्या ओव्हरले इफेक्टला तुम्हाला याच्यात ॲड करायचं. भावांनो, ओव्हरले इफेक्ट अशा पद्धतीने तुमच्यासमोर इथे ॲड होणार आहे. आता भावांनो, तुम्हाला जे आपले मॉडेलचे फोटो आहेत, जसं आपण याच्यात मॉडेलचे फोटो यूज केलेत भावांनो, फायनल जेन मॅम, तुम्हाला जर इतर कोणत्या मॉडेलचे फोटो यूज करायचे असेल तर तुम्ही तेही करू शकता. बट ठीक आहे, आपण अशा पद्धतीने ते पायल मॅमचे फोटो याच्यात ॲड करत आहे भावांनो. तुम्हाला जर इतर कोणत्या मॉडेलचे फोटो यूज करायचे असेल तर तुम्ही ते करू शकता. मी एक वेळेस परत सांगतो. ठीक आहे, जसे आपण सुरुवातीला याच्यात 3 फोटो ॲड केलेत भावांनो. आता आपण डायरेक्ट येऊन जाऊया 10.5 सेकंडला. तुम्हाला असं काही नाही करायचं भावांनो, तुम्हाला एक एक करून सगळे फोटो यूज करायचे आहे. फोटो यूज करण्यासाठी फोटो सिलेक्ट करायचा, जो काही हावाला ऑप्शन आहे की हावाला ऑप्शनला क्लिक करायचं आहे की यावाला ऑप्शनला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्हाला हे सगळे फोटो याच्यातून यूज नक्की करायचं आहे. तर मी या सगळ्या फोटोंची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे भावांनो. एक एक करून तुम्ही या सगळ्या फोटोंना याच्यातून ॲड करून घ्यायचं आहे. ठीक आहे, जसे आपण एवढे फोटो याच्यात यूज केलेत भावांनो, तुम्हाला पूर्ण भावांनो अशा पद्धतीने सगळे एक एक करून 29 सेकंडपर्यंत सगळ्या फोटोंना इथे यूज करायचं आहे. ठीक आहे, आता भावांनो, तुम्हाला जो आपला ओव्हरले इफेक्ट असणार आहे, म्हणजे लाईक आपला जो इमोजी असणार आहे, तो इमोजी तुम्हाला या ओव्हरले इफेक्टवरती ॲड करायचा आहे. ठीक आहे, इमोजी आता आपला काय अशा पद्धतीचा असणार भावांनो. यावाला इमोजीला तुम्हाला भावांनो जो आपला लाईक ग्लो इफेक्ट आहे, तर तो तुम्हाला ग्लो इफेक्ट आहे तर अशा पद्धतीने छोटासा म्हणजे याला ॲड करून घ्यायचा. ग्लो इफेक्टचा जो काही कलर आहे भावांनो, तो तुम्हाला सिम्पल अशा पद्धतीने याला व्हाईट करून ठेवून घ्यायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीचा. आता भावांनो, तुम्हाला याच्यात शेक इफेक्ट लावायचा असेल तर शेक इफेक्ट लावण्यासाठी भावांनो, आपला जो पहिलावाला शेक इफेक्ट आहे तो तुम्हाला याच्यातून कॉपी करायचा आहे. पहिलावाला शेक इफेक्ट इथं कॉपी झाल्याच्यानंतर भावांनो, तुम्हाला सिम्पली बिटमार्क प्रोजेक्टमध्ये भावांनो, तर भावांनो, तुम्हाला जो आपण पहिलावाला शेक इफेक्ट जो कॉपी केलेला भावांनो, तो तुम्हाला सगळ्या छोट्या फोटोमध्ये इफेक्ट पेस्ट करायचा. बघू शकता तुम्ही या सगळ्या छोट्या फोटोमध्ये. परत पुढेही तुम्हाला इथे छोट्या साईजचे फोटो पाहायला भेटत आहे. यावाल्या छोट्या साईजच्या फोटोमध्ये तुम्ही त्या प्रत्येक छोट्या फोटोमध्ये हावाला इफेक्ट पेस्ट करू शकता. शेक इफेक्टमध्ये परत यायचा भावांनो, जो की सेकंड नंबरचा इफेक्ट आहे तो तुम्हाला याच्यातून कॉपी करायचा आहे. हावाला इफेक्ट भावांनो, आता तुम्हाला सिम्पली जो आपले जे 2 छोटे साईजचे फोटो आहेत, हे वाले 2 छोटे साईजचे फोटो, तर या 2 छोट्या साईजच्या फोटोमध्ये आपल्याला हवाला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. आणि आता उरलेला जो एक मोठा फोटो आहे भावांनो, तो तुम्हाला सिम्पली या मोठ्या फोटोमध्ये इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आता आपला व्हिडिओ तो पूर्णपणे बनवून जाईल रेडी भावांनो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला लगेच कमेंटला सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपण रोजच्या तशाच प्रकारची कडक स्टेटस एडिटिंग करत असतो. आणि जर तुम्हाला प्रश्न विचारायचा असेल तर तुम्ही विचारू शकता. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.